तुमची विस्थापन जे असा पहिली किंवा तुमच्या आता पुनर्वसन जे म्हणता तुमच्या कुटुंबाचे हिस्से तेव्हाची वेगळी पद्धती लक्षात आणून घेत आहोत. आकार पुनर्वसन मंडळ म्हणपाचे ना वसाहत म्हणपाचे ना सुंदर शिवाजीची मूर्ती मुखार असा तुमचे मला सगळ्याच्या असलं जरा शिवाजीनगर मिळाला तर पुनर्वसन जे आता पहिली लक्षात घेतले चालले असतात. आज तुमका आता तुमचे 180 धरून ते 500 600 700 पर्यंत स्क्वेअर मीटर जमीन ज्या पहिली जवळजवळ 200 कुटुंबांना सनद दिली होती. ही सनद म्हणजे जमिनीचा अधिकार खूप महत्वाचा असतो लक्षात घ्या. जमिनीचा अधिकार आता त्या कुटुंबाकडे आणि भावी आपले कुटुंब जास्त परिवार जास्त पहिले नागता असतात त्याची खातीर तो अधिकार खूप महत्वाचा असतो. माझे वेल विषय इकडचे आज सगळे सनद घ्यायला 201 फॅमिलीचे आज आम्ही 114 फॉर्म देणार. ते सगळेजण जे उपस्थित असलेले जे रोज माझ्या पाठीमागे राहिलेले 2014 पासून राहिलेले असतात. तसं जर बघितला हा जो विषय होता तो 78-79 मध्ये तिलारी प्रोजेक्ट अप्रूव्ह झालेला होता. 80 मध्ये कन्स्ट्रक्शन सुरू झालं आणि तेव्हा या प्रोजेक्टची कॉस्ट होती 45 करोड होती. जी कॉलनी झाली तर 125 लोकांनी इकडे घरं बांधलेली होती. मग तुमच्या इकडे काय काय अम्युनिटीज होते तुम्हाला पहिलं एक सांगतो. रस्त्याचे होते ते रस्त्याची वगैरे कामं झाली. स्कूल होतं, ओपन गार्डन आहे, सभागृह आहे. सभागृह तर हल्लीच माझ्या वाढदिवसाला आम्ही फाउंडेशन स्टोन घातलेलं आहे. आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंट मध्ये 65 लाख करून तुमचा सभागृह होणार.